मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय. ये दे दो मेरे को. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणी सुयोग्य चॅनलवर. तर आजचा ब्लॉग डायरेक्ट आपण रोडवर चालू केला आहे. चाललो आता आपण शॉपिंग करायला. टोन्या पण आहे, सोनू हे आणि चरण, मम्मी आणि ताई आणि भाचा रिक्षाने गेलेत. तर आता आपण चालू आहे वेअरहाऊसचं, तुम्ही बघितलं असेल तो त्या शॉपमध्ये चाललो आहे. गणपतीमध्ये आपण केली त्याच शॉपमध्ये. तर आजचा जरा आवाज ॲडजस्ट करा, कारण की आवाज तब्येत जरा डाऊन आहे. तरी पण हा ब्लॉग आपण शूट करतोय. चला मग आता बघूया पुढे. तुम्ही राहा लास्टपर्यंत, पूर्ण ब्लॉग बघा. आता पोचलेलो आहे आपण वेअरहाऊसच्या इथे. चला मग आज जाऊ आणि शॉपिंग चालू करू. काय घेते? मला तर चांगलं. हा मस्त मस्त जाईल. हे ओपन कर ना, बोल ना. हे ओपन कर ना मित्रा. छान जाणार. धन्यवाद. तुझा विचार हम विचारतो होईल काय. स्टेप आहे जाऊ. काय हे केलं डन दाखव जरा. ओपन तर कर, अशी ओपन कर. जा पाठीचा पाठीचा पाठीचा. डन आलाय. कार्ड घेऊन आलाय. ती पूर्ण. अरे छोटी खालची असते तुझी. दोन काढले तुला पाहिजे. त्याला पाहिजे. हाच पाहिजे त्याला. अरे ह्याला हा पाहिजे. अरे बघितलं ते. ये दे दो मेरे को. त्याला हा दे. त्याच्यामध्ये नाही ना खायला. हे बघतोय. छान आहे. कलर मस्त आहे. माझी साईज बघ एल आहे. सगळे एलच ओपन कर. असा आहे बघ प्रॉपरली. पकड असा. ठीक आहे. कलर चांगला आहे. कलर छान आहे. तुझ्याकडे नाहीये मला वाटतं. मग चांगला आहे हा. मस्त जातो माहितीये का. डन. चला दुसरं पण डन. कर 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 कर. जा थोडा पाठी जा. थोडा पाठी जा. फ्रेम मध्ये कट होशील. पाठी जा. फिट टी शर्ट घातलायस.
मोठा आहे. मग एल एक्सेल घ्यायला लागेल तुला. काय घ्यायला लागेल? हे एक फिट होते प्रॉपर आहे ना. अरे सोनू कुठे गेला? ठीक आहे. अरे ठेवून देऊ. अच्छा तो गेला आतमध्ये चेंज करायला. आलं बघ, छान आहे. मस्त वाटतं. आजचा दिसत नाही दादा. पूर्ण प्रॉपर आहे ना. जा बॅक साईडला. ते त्याला वरून पाहिजे. मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय. खाली प्रॉपर कर ना, खाली कर प्रॉपर. बास. अरे भारी वाटते, भारी वाटतोय. दाखवू तुला एकच. हा नको नको लावला सर लावला. बास जबरदस्त. बोला ना. हा आता जाता काय बोलतो करणार ना. बघ इथं. मी त्याच्यामध्ये तिथं दिसत नाही. प्लेन मध्ये ना. शॉपिंग देखाव अजून बाकी आहे. ते बघू नंतर. डबल दिवाळी ही चरणची. हे तुझं शर्ट पण येते ना पप्पांचं, ते वरचं शर्ट आहे ते पण घ्या. बिलिंग चालू आहे, बिलिंग. आणि जेवण नाही नाही. हे तुझा कुठला आहे? दोन्ही पण पाडवायला आणि मला एक फोल्ड करून देऊन टाक. हात काढ, हात काढ, हात काढ. कसली ही वाली? हे काय कोणाला बंटीचं हे दोन. आणि हे वाला काय नाही, हे दादाच आहे. पण हे दादा घेणार होता ना. भाऊजींचं आहे हे दोन. ओके. हे कोणाला आहे? माझे आहे. हे तुझं आहे बाजूला साईडला. बस. आणि हे टी शर्ट बिलिंग अच्छा हे दादाच आहे. अजून काय? अजून आहेत. हे कोण आणलंय? एवढी नाही माझी, एवढी ही लेन काय आहे? किती आहेत बा कपडे वेंडी बघ. 44
दिवाळीची शॉपिंग. म्हणजे 1850. किती झाले? कॅश नाही आणलंय हा तू फुकट शॉपिंग करायला आलोय. तुझं कोण पे करणार आहे? बंडल बांधून दे. तुझा कॅशियर कॅशियर अच्छा तुमचे 29. अरे ही क्लिप घ्यायला पाहिजे ती येणार. काढली ना काढली की बघ चालूच आहे. बाई जा तू. चाल बाहेर चाललाय तुझा कॅशियर बाहेर झाला. मोबाईल इथे कॅश. दाखवा मी दाखवतो. ठीक आहे चेकिंग चालू आहे चेकिंग. ते कोणाची म्हणती बघ. हो बघ. हो बघ. ये या साईडला. हा 10-12 हजाराची शॉपिंग केली असेल बघा. झाले 10-12 हजारची झाली. जाऊया आता घरी. तर आपण आलोय शॉपिंग करून. शॉपिंग बघितलीच असेल किती झाले. ये आणि आता हा ब्लॉग आपण इथेच एंड करू. भेटू पुन्हा दिवाळीच्याच ब्लॉगमध्ये. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब. आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. बाय बाय. बाय बाय.